कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या विक्रीला आलेला शेतमाल भिजून प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढल्याने शेतकऱ्यांना लिलावा करत माल उघड्यावर टाकावा लागत असून परिणामी संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पावसाने तब्बल 1500 क्विंटल सोयाबीन पाण्यामध्ये भिजलं, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची विक्रमी आवक वाढली होती. सुमारे 20000 क्विंटल सोयाबीन बाजार समितीत विक्री करता आलं होतं, त्यामुळे बाजार समितीच्या लिलाव ओट्यावर जागा नसल्याने नाईलाजास्तव शेतकऱ्यांना सोयाबीन उघड्यावर टाकण्याची वेळ आली होती. न्यूज 15 मराठीसाठी सतीश सावळे, वाशिम.